खेकडा खेकडा बघून लक्षात आलंच असेल, आज आपण खेकडा फ्राय बघतोय. खेकडा तंदूर पण आहे, पण आपण तव्यामध्ये फ्राय करणार आहे. तंदूर पण आपण नंतर कधीतरी बघूया. खेकडा मस्त साफ करून घेतला आहे. खेकडा कसा साफ करायचा हा मी खेकड्याचा भरलेले खेकडे रस्सा दाखवला आहे. खेकड्याचे नगेट्स दाखवले आहेत. त्याच्यामध्ये मी कसा साफ करायचा ऑलरेडी दाखवला आहे आणि कोळणी साफ करून देतात. ह्याला अख्खाच आपल्याला ओपन करायचं आहे, साफ करून घ्यायचे स्वच्छ. डेंगे मी फक्त तोडलेत, कारण का ते मग ओपन करताना चावण्याचे चान्सेस असतात म्हणून. पण नंतर फ्राय मी त्याच्याबरोबर करणार आहे. त्याला मॅरिनेट करायचं आणि अर्धा तास ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर तव्यामध्ये मस्त फ्राय करणार आहे. त्याच्यासाठी मी घेतलं आहे 1 चमचा दही, 1 चमचा दही आणि 1 चमचा अमूल बटर मेल्ट करून घेतलं आहे. कोथिंबीर साधारण 1 चमचा बारीक चिरलेली, आलं लसूण पेस्ट अर्ध्या चमच्यापेक्षा थोडी जास्त, आवडत असेल तर अख्खा चमचा घ्या, लसणीचा फ्लेवर छान येतो. त्याच्यानंतर चाट मसाला, एकच क्रॅब आहे त्यामुळे त्यानुसार मसाले घ्या. पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर आणि आपला नेहमीप्रमाणे मालवणी मसाला छान अर्धा चमचा घेतला आहे, कारण फ्राय आहे ना तो झणझणीत असा तिखटच छान लागणार. मीठ राहिलं आहे, चवीनुसार घ्यायचं. मीठ चवीनुसार. आणि आता हे छान आहे ना मिक्स करून आपल्याला खेकड्याला त्याच्यात लपेटायचं आहे आणि अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. आणि मग आपण फ्राय करताना आपल्याला ऑलरेडी याच्यात 1 चमचा बटर आहे मेल्ट केलेलं. फ्राय करताना थोडं बटर हवं तर घालून त्याला मस्त फ्राय केल्यावर त्याचा रंग लालसर होतो आणि लगेच फ्राय होतो आणि गरम गरम आस्वाद. हे सगळं आपण चावून खायचं आहे. खेकडा कसा खातात हे मालवणी माणसांना सांगायची गरज नाही, म्हणजे सगळीकडेच आता फेमस आहे. पावसाळा जवळ आहे आणि खेकडे हे प्रसिद्ध आहेत, पावसात खाल्ले जातात, चवीला पण चांगले लागतात. मला ही थोडासा मादी नाही आहे, नर मिळाला आहे, त्यामुळे तो तेवढी अंडी नाही आहे, पण ठीक आहे. आपल्याला तंदूर करायचा. तर आता मसाला रेडी आहे. आता ह्याला मी मसाला छान कोट करून घेते. बाहेर तंदूर करताना तंदुरी मसाल्याने लाल रंग लावतात, त्यामुळे तो अजून लाल लाल दिसतो. पण हा जेव्हा तळणार ना आपण तेव्हा तो मस्त त्याचा रंग काळा सोडून देणार आणि लाल रंग येणार त्याला. तर आता आपण पहिलं लावून घेऊया. खेकडा फ्राय मसाला ना छान असा भरून घ्या. आणि हे डेंगे पण असा मसाला छान लपेटून घ्या. थोडंसं चण्याचं पीठ घातलं ना तर ते छान अजून कोट होईल. मी नाही घालत आहे, मी असंच फ्राय करणार आहे आणि खाणार आहे. त्याला अर्धा तास मी ठेवून देते. अर्ध्या तासानंतर मी त्याला मस्त बटरमध्ये फ्राय करणार आहे. खेकडा फ्राय करूया. बटर आधी मी सोडत नाही आहे, कारण आपण मॅरिनेट करताना 1 चमचा बटर घातलं होतं. नंतर हळूहळू आपण वरनं सोडणार आहोत त्याचा मसाला आणि एकदम बारीक गॅसवर आपण त्याला फ्राय करणार आहोत. फ्राय लवकर होतो खेकडा, म्हणजे फिश लवकर हे होतं, फ्राय होतं. खूप असं तळत बसायची गरज नाही. आता तंदूर करताना पण आहे ना सेम करतात, मॅरिनेट करून वगैरे ओव्हनमध्ये OTGमध्ये. आपण ते सुद्धा नंतर बघूया. थोडं मसाल्यांचं जे हे आहे ना ते थोडं वेगळं आहे, तंदुरी मसाला आणि थोडंसं वेगळं हे आहे. थोडंसं मी मेल्ट केलेलं बटर 1 थेंब टाकते. मग गरज लागली तर मी अजून टाकणार आहे आणि बारीक गॅसवर त्याला मस्त मी फ्राय करून घेणार. थोडं बटर सोडल्यावरनं मी त्यात टर्न करूया आपण. एक बाजू झाली असेल आपली, कारण पॅन मी होत बघा रंग चेंज झाला आहे खेकड्याचा. वेगळा ऑरेंज रंग आला आहे. त्याचं पाय पण नंतर दोन्ही बाजूला छान असं मीडियम आचेवर एक 10 मिनटं तरी, 5 मिनटं ही बाजू, 5 मिनटं
लवकर कुक होतो, पण ते शेल आहे आतलं मांस असं शिजलं पाहिजे आणि खाता आलं पाहिजे. त्यामुळे छान असं 10 मिनटं तरी 5 मिनटं ही 5 मिनटं ती असं अल्टीपल्टी करून मस्त फ्राय करा बटरमध्ये आणि स्टार्टर म्हणून आस्वाद घ्या. हे तुम्ही नुसता पण असं टुळूम करून खाऊ शकता. हॉटेलमध्ये मिळणारी रेसिपी आहे, मिळणारा डिश आहे ही आणि खूप एक्सपेन्सिव्ह मिळते. घरी बनवलं तर मस्त. आता याला छान आपण फ्राय करून घेऊया दोन्ही बाजूला. मस्त फ्राय झालं आहे. अजून एकदा ह्या बाजूला पलटी करून चांगलं फ्राय करूया. मस्त गॅस बारीक ठेवला आहे. आतमध्ये शेल आहे ना, आतमध्ये छान मांस शिजलं पाहिजे. आता बटर टाकायची गरज नाही आणि आता परत त्याला छान असं 10-15 मिनटं एक अंदाज घेऊन फ्राय करा. आपला फ्रॅट रेडी आहे. सर्व करूया. याच्यामध्ये तुम्ही बटर घालू शकता अमूल. ड्राय झालेला मसाला आहे ना, तो तव्यातला मी मध्ये असा ठेवला आहे. छान लागतो तो गरम गरम. मस्त पाऊस पडला आहे आणि खेकडा फ्राय रेडी आहे खाण्यासाठी.